वेलकम टू पूनम सीक्रेट रेसिपीज। आज आपण बघणार आहोत बिना फोडणीचे वांग्याचे भरीत। खूप सिंपल आणि इंस्टंट होणारी रेसिपी आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। तर आपण बघूया वांग्याच्या भरीताची रेसिपी। वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी एक छोटं वांगं घेतलेलं आहे। मी हेच वांगं जास्त करून प्रेफर करते, कारण याला टेस्ट खूप छान असते। आणि ते मी आता मधून कट करून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थितपणे सगळीकडे आपण तेल लावून घेऊया। आणि आता गॅसवर वांगं आपण भाजत ठेवूया। साधारण एक 3 ते 4 मिनिट भाजण्यासाठी लागतात आणि ते व्यवस्थितपणे भाजून घेऊया। अशा प्रकारे दुसरं वांगंसुद्धा मी भाजून घेतलेलं आहे। आता त्यावरच आपण साल काढून घेऊया आणि एका चमच्याने आता ते स्मॅश करून घेऊया। आणि आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे। आणि यामध्ये मी कच्चं तेल घातलेलं आहे। आणि सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया आणि अशा प्रकारे बिना फोडणीचे वांग्याचे भरीत तयार झालेले आहे। फोडणी न देता सुद्धा हे भरीत खूपच चवदार लागते आणि अशा भरीताबरोबर जर भाकरी असेल तर भरीत आणखीनच चविष्ट लागेल, तेव्हा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा। आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।